नमस्कार, मी स्वरा परब. स्वराज मालवणी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपली रेसिपी आहे कोंबडी वड्यांची. तर ते अगदी इन्स्टंट पद्धतीने कोंबडी वडे कसे बनवतात मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. जरी तुमच्याकडे भाजणीचं पीठ अवेलेबल नसेल तरी तुम्ही घरातल्या घरात अगदी सोप्या पद्धतीने वडे करू शकता. अगदी छान खमंग अशी रेसिपी आहे ही. तर मग चला आपण आधी आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तुम्ही पाहू शकता इथे जे आपण कोंबडी वड्याचं पीठ बनवणार आहोत त्याच्यासाठी जे साहित्य आहे ते पाहू शकता. इथे आहे 1 वाटी उडदाची डाळ आहे, इथे ही चण्याची डाळ आहे, इथे थोडेसे मेथी दाणे आहेत, ओवा आहे आणि हे अर्धी वाटी धने आहेत. हे पण चण्याची डाळ अर्धी वाटी आहे आणि थोडे अर्धी वाटीच्या पेक्षा कमी म्हणजे 2 चमचे मोठे इथे मी मेथी दाणे घेतले. आता मी हे सगळे तव्यावर थोडेसे परतून घेणार आहे असे. चला मग आपण सुरुवात करूया. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला होता अगोदरच. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे सर्वप्रथम हा ओवा. थोडासा परतून घेणार आहे मी, अगदी थोडासा गरम करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ओवा फुटायला लागलेला आहे. छान हलवून घ्या. काढून घेते. आता मी इथे धने परतून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही. थोडं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल असेल तर त्याच्यात हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून आपण कोंबडी वडे बनवणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही थोडेसे असे लाल झालेले आहेत. काढून घेते मी. मस्त. आता मी इथे मेथी दाणे घेते. आपले मेथी दाणे तेही भाजून घेऊया. मेथी दाणे खूप घ्यायचे नाही आहेत, तुमचं पीठ नाहीतर कडवट होईल. पाहू शकता तुम्ही. सगळं साहित्य भाजत असताना त्याचं छान वास सुटतो. पाहू शकता तुम्ही आपले मेथी दाणे ते फुटायला चालू झालेत. काढून घेते मी. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे चणा डाळ. हे जे साहित्य आहे ते मी सगळे 1 किलोचं तांदळाचं पीठ आहे माझ्याकडे. 1 किलोच्या प्रमाणाला घेतलेला आहे. थोडीशी भाजून घेऊया आपण ह्याला. तुम्ही पाहू शकता आपली चण्याची डाळ अगदी व्यवस्थित भाजून आलेली आहे बघा. काढून घेते. आता मी इथे उडदाची डाळ आहे ती परतून घेणार आहे. उडदाची डाळ मी जास्त घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही उडदाची डाळ पण अगदी व्यवस्थित भाजून झालेली आहे. हे पहा. तीही मी आता इथे काढते. गॅस बंद करते. आता मी हे सगळं थंड होण्यासाठी फॅन खाली ठेवते थोडा वेळ. हे पाहू शकता तुम्ही. तुम्ही पाहू शकता आपलं हे सगळं साहित्य आता थंड झालेलं आहे.
मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी थोडं थोडं हे सगळं साहित्य घालणार आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक ह्याची पूड करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता ही आपली पूड एकदम बारीक बारीक वाटून आलेली आहे. अशा प्रकारे मी बाकीचं पण सगळं मिक्सरला बारीक वाटून घेते. हे बघा, चाळणार नाही आहे, अशीच वापरायची आहे. ही तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी सगळं वाटून घेतलेलं आहे. इथे अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये माझं तांदळाचं जे पीठ माझ्याकडे दळून आणलेलं होतं ते मी याच्यामध्ये घालणार आहे. 1 किलो माझ्याकडे तांदळाचं पीठ आहे. मी ते सगळं ह्याच्यात घालणार आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही 1 किलो तांदूळ घ्या, तो असा तव्यावर थोडासा गरम करा आणि मग तो पण हे पावडर सारखं मिक्सरला एकदम बारीक पूड वाटून घ्या. तुम्ही पाहू शकता इथे हे मी तांदळाचं पीठ इथे घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मला जेवढं पीठ हवं होतं तेवढं मी इथे घेतलेलं आहे. म्हणजे जे पीठ होतं एकूण तयार झालेलं त्यातलं अर्ध मी घेतलं आहे आणि अर्ध बाजूला ठेवलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करते आणि हे अगदी ह्याने मळून घेते थोडं थोडं पाणी टाकून. तुम्ही पाहू शकता मी इथे हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे तुम्हाला व्यवस्थित. आणि आता मी ह्याला अर्ध्या 1 तासासाठी झाकून ठेवणार आहे. त्याच्यानंतर हे पीठ अगदी व्यवस्थित येईल, मग आपण ह्याचे वडे करूया. तोपर्यंत मी तुम्हाला सागोती कशी बनवायची म्हणजे चिकन कसं बनवायचं सुक्क त्याची रेसिपी दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. व्यवस्थित 2-3 वेळा भरपूर पाणी घालून त्याला धुवून घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ऍड करते आहे 1 चमचा आला लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ, 2 चमचे मालवणी मसाला आणि हे सगळं आता मी व्यवस्थित करून ह्याला मॅरिनेट करून ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे आता एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये मी आता कांदा टाकणार. हे 2 कांदे मी कट करून घेतलेले होते, उभे चिरून घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकणार आहे एवढं आणि ह्याला लाल रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कांदा आपला अगदी व्यवस्थित ब्राऊन असं झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये 1 वाटी किसलेला नारळ टाकणार आहे. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर चालू शकतो किंवा तुम्ही सुका नारळही टाकू शकता. ह्याला मी व्यवस्थित लाल होईपर्यंत परत भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला अगदी व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे हा जो मसाला आता आपण करणार आहे हे मी थंड झाल्यावर मिक्सरला व्यवस्थित बारीक लावून घेणार आहे. तो जो मसाला बनणार हाच मसाला आम्ही सगळ्या ज्या आम्ही आमटी करतो, ज्या कडधान्यांची आमटी करतो किंवा उसळी करतो किंवा ज्या मसाला टाकून ज्या भाज्या करतो वाटण टाकून त्याच्यासाठी हेच वाटण आम्ही वापरतो. अशा प्रकारेच आम्ही प्रत्येक गोष्टीला वाटण करतो.
तुम्ही पाहू शकता. कांदा टाकायचा, तेल टाकायचं, त्याला व्यवस्थित फ्राय करायचं, त्याच्यामध्ये असं खोबरं टाकायचं, तेही व्यवस्थित असं रेड होईपर्यंत असं भाजून घ्यायचं. आणि तुम्हाला चिकन करायचं असेल किंवा आमट्या करायच्या असतील, उसळी करायच्या असतील, त्याच्यासाठी ह्याचं वाटण वापरायचं. ह्याचा मसाला तुम्ही पाहू शकता. आता मी ते गॅस बंद करते आणि हे थंड झालं की मिक्सरला वाटून घेते. आता तुम्ही पाहू शकता मी इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकते, मोठे 2 चमचे, आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे मी फ्राय करून घेणार आहे. ह्याला लाल होईपर्यंत मी परतून घेणार. तुम्ही पाहू शकता आपला इथे कांदा अगदी व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे आपण हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे मी मिक्स चिकन घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बोनलेसही घेऊ शकता. आता मी हे अगदी ह्याला व्यवस्थित परतून घेते कांद्यामध्ये. तुम्ही पाहू शकता मी हे आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे चिकन. आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. हे पाणी जे मी मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं त्याचं आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवूया हे चिकन शिजेपर्यंत. तुम्ही कलर बघू शकता. चला आता आपण बघूया आपलं चिकन कितपर्यंत शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपण चिकन बघूया. हे पहा व्यवस्थित शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे वाटण केलेलं ते ऍड करणार आहे. मी ह्याच्यात वाटण टाकले. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करते. तुम्ही पाहू शकता एवढं पातळ आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे गरम मसाला. पाहू शकता गरम मसाला पूड आहे. 2 चमचे टाका. जवळ मिक्स करूया. मस्त. गॅस कमी करूया. आता ह्याच्यात मी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यामुळे ह्याला आणि चव पण भारी येते. आता मी ह्याच्यामध्ये 1 लिंबाचा रस टाकणार आहे. 1 लिंबू म्हणजे 1 लिंबाचा आता टाकणार आहे. अर्ध्या तुकड्याचा रस आणि अर्ध्या तुकड्याचा नंतर टाकणार आहे. आता मंद गॅसवर मी ह्याला अजून 5 मिनिटं शिजायला देणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते
आणि मंद गॅसवर ह्याला मी अजून 5 मिनिटं शिजवून घेते. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया. तुम्ही पाहू शकता आपलं इथे चिकन रेडी आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि आपण आता आपले वडे करायला घेऊया. तुम्ही पाहू शकता मगाशी आपण जे पीठ ठेवलेलं झाकून ते अगदी व्यवस्थित आलेलं आहे. हे असं हाताला चिकटतं, त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, हाताला तेल लावायचं आणि त्याचे गोळे करून घ्यायचे. मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. आता मी इथे गोळे करणार आणि ते हाताने असे प्रेस करून कढईमध्ये सोडणार. तुम्ही पाहू शकता मी असे छोटे छोटे ह्याचे लिंबाच्या आकारा एवढे गोळे करून घेतलेले आहेत. इथे मी एक तेलाची पिशवी कट करून घेतलेली आहे. त्याच्यावर मी हे असे ठेवणार, ह्याला असं तेल लावणार आणि असं कापून घेणार. अशा प्रकारे व्यवस्थित गोल आकाराने. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी हा वडा ह्याच्यामध्ये असं सोडणार. अशा प्रकारे मी सगळे वडे करून घेते. तुम्ही पाहू शकता आपले वडे अगदी मस्त फुलत आहेत. या पद्धतीने मी सगळे वडे करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे माझे सगळे वडे तयार करून झालेले आहेत. आता मी प्लेटिंग करते. तुम्ही पाहू शकता आपले कोंबडी वडे इथे तयार आहेत. वडे सागोती म्हणा, कोंबडी वडे म्हणा, जे तुम्हाला आवडेल म्हणायला ते म्हणा. आपली अगदी सुपर रेसिपी तयार आहे. मी अगदी प्रमाणबद्ध मापात तुम्हाला वड्यांची रेसिपी सांगितलेली आहे. ज्याप्रमाणे मी सांगितले त्याप्रमाणे जर तुम्ही पीठ बनवलं वड्यांचं तर तुमचे वडे अगदी अप्रतिम होणार चवीला. आणि हे वडे बरोबर हे जे मी चिकन बनवलं आहे ते अगदी मालवणी पद्धतीने बनवलेलं आहे. अगदी चविष्ट झालेला आहे. तुम्ही दोन्हीही ट्राय करा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला माझ्या या रेसिपी आवडल्या की नाही. मगाशी जे मी म्हटलेलं तुम्हाला की आपण उरलेलं लिंबू आहे त्याचा वापर कसा करायचा, तर हे जे आपलं चिकन आहे त्याच्यावर हे असं टाकायचं अगदी मस्त. आता अप्रतिम असा आजचा बेत झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा हे कोंबडी वडे मालवणी पद्धतीने. आणि प्रमाणाबद्दल जर तुम्हाला माझी रेसिपी, माझी व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.